आपण जे झाड पाहतात हे झाड आहे एरंड, म्हणजे ह्याला कोकणात गोडा एरंड बोलतात। हे एक आयुर्वेदिक असं झाड आहे, पण बऱ्याच लोकांना या झाडाचे औषधी गुणधर्म माहीत नाहीत। हे झाडाचा औषधी गुणधर्म म्हणजे आपले दात, या झाडाचा जो चीक असतो त्याने आपले दात असतात ते मजबूत होतात। म्हणजे काय करायचं आता, हे बघा, हे झाडाची पाने कशी आहेत ती आधी बघून घ्या। आणि हे झाड कसं आहे ते पण बघून घ्या। या झाडाची साल बघा, अशी अशी असे, पहिला पापुद्रा असतो बघा, तेव्हा असे असे निघते पापुद्रा। आणि ह्या झाडाला अशी फळं येतात। या झाडाच्या फळावर बघा किती सुंदर असा हा कीटक बसलाय। त्याचा कलर कसा आहे बघा, मोराच्या पंख्यासारखा कलर आहे, एकदम डार्क मोरपिशी कलर। हा कीटक त्या फळामधला रस आहे तो आता खात आहे। किती सुंदर कीटक आहे पहा। हे फळ सुकलेलं आहे। तर काय करायचं, हे बघा, ह्या झाडाचं पान आहे, पानं बघून का कशी आहेत ती। तर ह्या झाडाचं असं पानाचा देठ आहे, तो असं आपण तोडायचं। हा देठ तोडल्याचा हवा आहे, ह्याच्यातून असं एक चीक बाहेर येतो झाडातून। हवा हा चीक असतो झाडाला, हवा हा चीक असतो, हा चीक असतो। तर आपल्या हिरडे असतात दातांचे, त्यांना चोळायचं, त्यामुळे ते आपले हिरडे असतात दातांचे ते मजबूत होतात आणि आपले दात पण एकदम चांगले भक्कम होतात। हा असा चीक गवतो। आता आपण जे पान तोडलं तर पानातून हे चीक घ्यायला, हा चीक घ्यायचा आणि आपल्या दातांना आणि आपल्या हिरड्यांना घासायचे। आणि तुम्ही लावता क्षणी तुमचे दात तुम्हाला असे मजबूत झाल्याचे वाटतात। आणि हे जर तुम्ही सकाळी उठलात या झाडाच्या पानांनी जर तुम्ही दातांना आणि हिरड्यांना मॉलिश केलं, म्हणजे चिकाने, या पानाच्या चिकाने, तर तुमचे दात हे असे मजबूत आणि बळकट होतात। आणि दातात जी कीड असते ती पण कीड ह्या आपल्या झाडाच्या चिकाने मरून जाते आणि आपल्या दाताचं आयुष्य वाढतं। असे आयुर्वेदिक गोड्या एरंडचं झाड, त्याची पानं नीट बघून घ्या कशी असतात बघा। दाताचे डॉक्टर असतात बघा, ते तुम्हाला कधीच सांगत नाही की दातामध्ये कीड असते। ते सांगतात दातात कीड वगैरे असं काहीच नसतं,
पण खरं बघितलं ना तर दातामध्ये कीड असते आणि ती कीड कशी असते, आपली जशी तांदळात कीड असते तशी असते, फक्त एवढाच फरक असतो की दातातला कीड असते तिचं जे तोंड असतं ना ते थोडं काळपट कलरचं असतं डार्क, आणि पाठचा तिचा भाग जो असतो तो पांढरा शुभ्र असतो. अशी ही दातातली कीड असते. ती एकदा दाताला लागली की ती दात पोखरून दात आपलं एकदम पोखरून तो खड्डा करते आणि मग दात आपले दुखतात आणि असंख्य असे वेदना होतात आणि त्यामुळे मग आपला दात काढावा लागतो. पण ह्या झाडाच्या पानांचा जर चीक जर तुम्ही दाताला लावलात आणि किडलेल्या दातात जर चीक टाकला तर कीड मरून जाते आणि आपल्या दातांचं हे रक्षण होतं. असं एक आयुर्वेदिक एक उत्तम असे कोकणातलं एक झाड आहे. तुम्ही कोकणात आलात तर तुमच्या घराच्या अवतीभोवती हा जो गोडा एरंड आहे त्याची झाडं लावा, कारण ह्या झाडाची नुसती फांदी आणून जरी लावली तरी ती लगेच वाढते आणि दातासाठी खरोखरच अत्यंत उपयुक्त असं झाड आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दिवसातून 2 वेळा आपण दात घासले पाहिजे, एक सकाळी आणि रात्री जेवण झाल्यानंतर झोपताना दात घासायचे. बहुतेक 95% लोक हे आळसपणा करतात, रात्री जेवल्यानंतर तसेच जाऊन झोपतात पण दात ब्रशने स्वच्छ साफ करत नाही आणि त्यामुळे हे जे दाताचे समस्या निर्माण होते ती हे जे रात्रीचे ब्रश करत नाही त्यामुळे हे दाताची दुखणे बिकणे किडणे हे जे प्रमाण वाढले ते यामुळे. आणि तसंच तंबाखू गुटखा खाऊन आपल्या चांगल्या दातांची वाट लावू नका, कारण दात आहे तर सगळं आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा, आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.